पावसामुळे राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये भीषण पूरस्थिती निर्माण झाली आहे। नद्यांना पूर आलाय आणि त्याचं पाणी शेतांमध्ये शिरल्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे। आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी पाहणी दौरा त्यांचा आज असणार आहे। मुख्यमंत्री सुद्धा पूरस्थितीची पाहणी करणार आहेत। दुसरीकडची दृश्य आपण स्क्रीनवर सध्या पाहतोय। अजित पवार यांची सोलापूरमध्ये आता पाहणी सुरू झालेली आहे। तिथल्या सगळ्या अधिकाऱ्यांची स्थानिकांशी ते संवाद साधतात। काय नेमकं नुकसान झालंय हे स्वतः जाऊन पाहतात। तर एकनाथ शिंदे आज धाराशिवमध्ये जाणार आहेत।